फ्रेंड्स, शिदिया चैनल वरती तुमचं स्वागत आहे। आज आपण कांदा भजी म्हणजे खेकडा भजी बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे चार मीडियम साइजचे कांदे घेतलेले आहेत, त्याचे वचे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण ह्याला कट करून घेऊया। आता इथे आपण असं मधून चिरणार आहोत, असे दोन भाग केले। जनरली आपण कांदा असा उभा कापतो, पण असा कापायचा नाही आहे। असा कांदा आडवा करून त्याला असा कापायचा आहे बारीक स्लाइसमध्ये। मी पाहू शकता असा आडवा कांदा कापायचा आहे। असा आपण सर्व कांदा कापून घेणार आहोत। आता इथे मी सर्व कांदे चिरून घेतलेले आहेत आणि आता या कांद्याला आपण सेपरेट सेपरेट करणार आहोत। असे सर्व कांदे ओपन करायचे स्लाइस त्यांचे। त्यांनी टाकणार आहोत इथे मी 6 स्पून बेसन पीठ ऍड केलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ 3 चमचा तांदळाचं पीठ ऍड करणार आहे। ह्याला जास्त बेसन नाही टाकायचं आहे। आता इथे मी बेसन, तांदळाचं पीठ आणि हा ओवा ऍड केलेला आहे। ह्याच्यामध्ये मी आता थोडी हळद आणि लाल मिरची पावडर टाकणार आहे तुमच्या आवडीनुसार। यामध्ये थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। ह्यामध्ये पाणी नंतर ॲड करायचं आहे पहिला, कारण की कांदा आणि कोथिंबीरला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण पहिला मिक्स करून घ्यायचे आहेत। चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया आणि आता थोडं थोडं हातावर पाणी घेऊन मग हे पीठ मिक्स करायचं। जास्त पाणी ऍड नाही करायचंय, हे एवढ्या घट्ट आपल्याला बॅटर रेडी करायचं आहे। जास्त पातळ नको आहे। जर तुम्ही 6 चमचे चण्याचं पीठ घेत असाल तर 2 चमचे त्याच्यात तांदळाचं पीठ तुम्हाला ॲड करायचं आहे, 2 नाही तर 3 चमचे। ठीक आहे, आता आपण इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे। तेल गरम झाल्यावरती आपण हे भजे काढूया। आता हे तेल तापलेलं आहे, आपण ह्यामध्ये काही गरम तेल टाकूया थोडा, त्याने आपल्या भजीला कुरकुरीतपणा येईल। तसं आपण तांदळाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे कुरकुरीतपणा येण्यासाठी। ठीक आहे, आता हे ह्या तेल ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे, ह्याच्यात आपण वरून असे भजी सोडणार आहोत। स्प्रेड करायची आहे भजी सोडताना तेलामध्ये, जेणेकरून त्याला खेकडा भजी नाव पडलं आहे। ह्याला मंद फ्लेमवर तळू द्यायचं आहे आणि त्याचा कांदा जो आहे आतमध्येपर्यंत शिजला गेला पाहिजे। मंद आचेवरती ह्याला कडक करायचे। दही गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत, आपल्याला क्रिस्पी होतोपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे। ह्याच्यात आपण सोडा ॲड केलं नाही, कारण की सोड्याने जास्त तेल पकडतं आणि ते सॉफ्ट होतात भजी, त्याच्यामुळे कांदा भजीसाठी आपण यात सोडा ॲड नाही करणार आहोत। आता इथे आपण पाहू शकता आपल्या खेकडा भजीचा कलर छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि छान क्रिस्पी पण झालेले आहेत। आपण आता हे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया।
आता अशाच प्रकारे आपण बाकीचे पण भजी आपण तळून घेऊया। अशा प्रकारे आपले कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी खाण्यासाठी रेडी आहे। तुम्ही नक्की करून आणि खाऊन बघा आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा। त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। थँक्यू, बाय।